फॅक्टर्स अफेक्टिंग फोटोसिंथेसिस. तर सुरुवातीपासून आपण बघितलं की द रॉ मटेरियल फॉर फोटोसिंथेसिस इज कार्बन डायऑक्साइड, वॉटर. In presence of light, the process takes place. Then chlorophyll pigments are involved in this process, and the products formed are carbohydrate. That is, glucose molecule is synthesized during photosynthesis, and water molecule and oxygen are the byproducts. तर हे जे काही घटक आहेत की जे सबस्ट्रेट आहेत, प्रॉडक्ट आहेत किंवा लाईट आहे, क्लोरोफिल आहे, तर हे फॅक्टर्स आहेत आणि त्यांचा प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवर कसा परिणाम होतो हे आपल्याला बघायचं आहे. Like all other physiological processes, photosynthesis is also influenced by a number of factors. म्हणजे वेगवेगळ्या जे घटक आहेत त्यांचा प्रभाव, इन्फ्लुएन्स याचा अर्थ प्रभाव, हा फोटोसिंथेसिस प्रोसेसवर आपल्याला बघायला मिळतो. त्यामध्ये एक्सटर्नल फॅक्टर्स म्हणजे बाह्य घटक जे आहेत ते येतात. त्यामध्ये लाईट आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, टेम्परेचर आहे, वॉटर आहे. दीज आर दी एक्सटर्नल फॅक्टर्स. म्हणजे त्या वनस्पतीच्या बाहेरून वनस्पतीला मिळणारे हे घटक आहेत प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी. अँड इंटरनल फॅक्टर्स, जे अंतर्गत जे काही घटक आहेत, मग त्या प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जिथे घडते ती पानं, त्या पानांची संख्या, पानांचा आकार, पानांचे एज, हे नंबर अँड एज ऑफ लीव्ज, साईज ऑफ लीव्ज, किंवा इतर काही फॅक्टर्स आहेत, जेनेटिक फॅक्टर्स असतील किंवा अनाटॉमी ऑफ लीफ, डिस्ट्रीब्युशन ऑफ स्टोमॅटा. तर हे इंटरनल फॅक्टर झाले. पहिला जो भाग आहे एक्सटर्नल फॅक्टर्सचा. फर्स्ट एक्सटर्नल फॅक्टर इज लाईट. Light is an essential factor as it supplies the energy for photosynthesis. म्हणजे वनस्पती जी काही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया करतात त्यामध्ये जे काही केमिकल फॉर्म एनर्जीचा तयार होतो, तर त्यासाठीचा जो सोर्स आहे एनर्जीचा, दॅट इज लाईट. तर इट इज द इसेन्शियल फॅक्ट्स. तर लाईट इज इसेन्शियल अँड इट इज द सोर्स ऑफ एनर्जी. Both quality and intensity of light affect photosynthesis. म्हणजे लाईटची जी क्वालिटी आहे, क्वालिटी म्हणजे काय, तर जो विजिबल रिजन आहे लाईटचा, जे काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आपण पाहिला त्यामध्ये जो विजिबल पार्ट आहे त्यामध्ये वेगवेगळ्या वेव्हलेंथची लाईट त्यामध्ये आहे. 390 नॅनोमीटर टू 730 नॅनोमीटर, यामध्ये 7 वेगवेगळे रंग आहेत आणि प्रत्येकाची वेव्हलेंथ ही वेगवेगळी आहे. तर ही वेगवेगळ्या वेव्हलेंथची लाईट म्हणजेच क्वालिटी ऑफ लाईट. आणि इंटेन्सिटी म्हणजे तीव्रता, प्रकाशाची तीव्रता. समजा दिवस उगवताना असणारी प्रकाशाची तीव्रता, सूर्य डोक्यावर असताना प्रकाशाची तीव्रता, किंवा मावळतीकडे जाताना किंवा मावळतानाची तीव्रता, तर दॅट इज इंटेन्सिटी. तर हे दोन्ही घटक जे आहेत लाईटचे, बोथ अफेक्ट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. जर क्वालिटी बदलली तर फोटोसिंथेसिसचा रेट बदलतो. आपण सुरुवातीलाच पाहिलं की देर इज मॅक्झिमम रेट ऑफ फोटोसिंथेसिस इन रेड अँड ब्ल्यू रिजन ऑफ लाईट. म्हणजे जो रेड रिजन आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आपण पाहिलं त्यामध्ये, तर रेड रिजन मध्ये जो सर्वात शेवटचा आहे आणि ब्ल्यू रिजन जो आहे तो सुरुवातीकडचा आहे, तर त्या रिजन मध्ये रेट ऑफ फोटोसिंथेसिस जास्त दिसतो. का, तर ती जी लाईट आहे त्या रिजन मधली ती मॅक्झिमम त्या ठिकाणी ऍब्सॉर्प्शन पिगमेंट मॉलिक्युल्स कडून लाईटचं केलं जातं. तेच जर तो रिजन बदलला, ग्रीन आला, येलो आला, तर तिथे लेस ऍब्सॉर्प्शन लाईटचं होतं आणि त्यामुळे त्या रिजन मध्ये फोटोसिंथेसिसचा रेट कमी आहे. तसंच इंटेन्सिटी जर वाढवत गेली, प्रकाशाची तीव्रता वाढवली, तर फोटोसिंथेसिसचा रेट वाढतो. परंतु एका मर्यादेच्या पेक्षा जास्त जर प्रकाशाची तीव्रता वाढली तर फोटोसिंथेसिसचा रेट पुढे वाढत नाही. जर इंटेन्सिटी कमी केली तर रेट ऑफ फोटोसिंथेसिस देखील कमी होतं. आता इथे हा जो ग्राफ दाखवलाय, इथे रेट ऑफ फोटोसिंथेसिस आणि लाईट इंटेन्सिटीचा हा ग्राफ आहे. ॲज द लाईट इंटेन्सिटी इन्क्रीजेस, द रेट ऑफ फोटोसिंथेसिस इज ऑल्सो इन्क्रीजेस. आणि मग पुढे जाऊन मात्र एका विशिष्ट मर्यादेपर्यंत तो रेट वाढत गेल्यानंतर तो मात्र पुढे स्थिरावतो, स्टेडी स्टेटला त्या ठिकाणी येतो.
highest rate of photosynthesis takes place in the red rays and then come the blue rays. म्हणजे क्वालिटी ऑफ लाईट जर आपण पाहिली तर रेड लाईट मध्ये सर्वात जास्त आणि त्याच्या खालोखाल ब्ल्यू लाईट मध्ये त्या ठिकाणी रेट ऑफ फोटोसिंथेसिस क्वालिटीसाठी आपण जास्त त्या ठिकाणी दिसतो हे आपल्याला लक्षात येतं. तर तेच क्वालिटी जर आपण चेंज केली रेड आणि ब्ल्यू ऐवजी जर आपण येलो ग्रीन लाईट जर त्या ठिकाणी अप्लाय केली एखाद्या प्लांटला तर त्या प्लांटमध्ये रेट ऑफ फोटोसिंथेसिस हा कमी दिसतो. In the forest canopy, the rate of photosynthesis decreases considerably in plants growing under it. कॅनोपी याचा अर्थ काय तर जंगलामध्ये जी उंच वाढलेली झाडं असतात तर त्यांचं एक प्रकारचं जे काही छत त्यांच्या फांद्या पानं यांचं तयार होतं तर त्याच्या खाली त्या झाडांच्या जवळ आसपास वाढणारी जी काही छोटी झाडं आहेत तर त्यांच्यामध्ये जे काही फोटोसिंथेसिस होतं तर तिथे ह्या झाडांची उंच झाडांची सावली त्या ठिकाणी असल्यामुळे डायरेक्ट सनलाईट त्या कमी उंचीपर्यंत वाढणाऱ्या झाडांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे तिथे फोटोसिंथेसिसचा रेट काय होतो कमी होतो. म्हणजेच काय तर डायरेक्ट सनलाईट ज्या प्लांट्सला मिळते त्यांच्यामध्ये रेट ऑफ फोटोसिंथेसिस जास्त आहे म्हणजे लाईटची इंटेन्सिटी त्यांना जास्त मिळते. तेच जर त्या झाडांच्या सावलीमध्ये वाढणारे झाडं पाहिले तर त्यांना मिळणारा प्रकाश जो आहे त्याची तीव्रता कमी आहे म्हणजे इंटेन्सिटी कमी आहे म्हणून त्या ठिकाणी त्या प्लांट्समध्ये फोटोसिंथेसिस जे आहे ते कमी प्रमाणात होताना बघायला मिळतं. इन मोस्ट ऑफ द प्लांट्स फोटोसिंथेसिस इज मॅक्झिमम इन ब्राईट डिफ्यूज सनलाईट. म्हणजे ज्या प्लांट्सला प्रखर किंवा डायरेक्ट सनलाईट त्या ठिकाणी मिळते आहे ब्राईट लाईट मिळते आहे म्हणजेच इंटेन्सिटी जास्त असणारा प्रकाश त्या ठिकाणी आहे तर त्या प्लांट्समध्ये फोटोसिंथेसिस हे जास्त प्रमाणात बघायला मिळतं. इट डिक्रीजेस इन स्ट्रॉंग लाईट. खूप तीव्र प्रकाश असेल तर मात्र प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही वाढत न जाता ती कमी कमी होत जाते. and again slows down in the light of very low intensity. आणि कमी इंटेन्सिटी जी लाईट असेल तर ती आणखी कमी त्या ठिकाणी होत जाते. इट हॅज ऑल्सो बीन फाउंड दॅट अनइंटरप्टेड म्हणजे कुठलीही बाधा न येता अँड कंटिन्युअस म्हणजे सातत्याने फोटोसिंथेसिस फॉर रिलेटिव्हली लॉंग पिरियड म्हणजे दीर्घ काळासाठी जर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होत असेल सुरू असेल ज्यामध्ये कुठलाही अडथळा आलेला नाहीये आणि ती सतत सुरू आहे रिलेटिव्हली लॉंग पिरियड्स ऑफ टाइम मे बी सस्टेन ती टिकून राहते विदाउट एनी विजिबल डॅमेज टू द प्लांट. इथे वनस्पतीला कुठल्याही प्रकारची इजा त्या ठिकाणी न होता ही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया त्या वनस्पतीमध्ये घडून येताना दिसते. The next factor is carbon dioxide. This is the raw material for photosynthesis. Carbon dioxide is reduced to glucose. The main source of CO2 in land plants is atmosphere. And it contains only 0.03% of the gas. हे आपण सुरुवातीला पाहिलं की हवेमधला कार्बन डायऑक्साईड 0.03% इतका आहे. तर इट इज द रॉ मटेरियल फॉर फोटोसिंथेसिस and the source of CO2 for land plants is atmosphere. Under normal conditions of temperature and light म्हणजे टेम्परेचर आणि लाईट हे नॉर्मल आहे म्हणजे ऑप्टिमम असेल सर्वोत्तम की ज्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण होत आहे तर कार्बन डायऑक्साईड जो आहे इट ऍक्ट ॲज अ लिमिटिंग फॅक्टर इन फोटोसिंथेसिस. म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जे आहे त्याच्यावर ठरणार की प्रकाश संश्लेषण प्रक्रिया ही कशी होणार आहे ती जास्त होणार आहे की कमी होणार आहे केव्हा ज्यावेळेला टेम्परेचर आणि लाईट हे फॅक्टर हे नॉर्मल असतील त्यावेळेला. And increase in CO2 concentration increase the photosynthesis. मग नॉर्मल कंडिशन्स ऑफ टेम्परेचर अँड लाईट असेल तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जसं जसं वाढवत नेऊ तसं रेट ऑफ फोटोसिंथेसिस सुद्धा वाढत जातो. आता इथे हा जो ग्राफ आहे यामध्ये
कार्बन डायऑक्साईड कॉन्सन्ट्रेशन आणि रेट ऑफ फोटोसिंथेसिसचा ग्राफ आहे हा. त्यामध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईडचं जे प्रमाण आहे ते वाढत जाताना दिसतंय. अँड ॲज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO2 इन्क्रीजेस, द रेट ऑफ फोटोसिंथेसिस ऑल्सो इन्क्रीजेस, हे सुरुवातीला दिसतं. परंतु एका मर्यादेपर्यंतच त्या ठिकाणी ती वाढ होताना दिसते. पुढे मात्र पुन्हा एक पठार अवस्था येते किंवा स्थिर अवस्था जी आहे ती त्या ठिकाणी येते. मग इतर जे फॅक्टर आहेत ते जर वाढवत नेले तर पुन्हा रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जातो. परंतु जर दोन फॅक्टर समजा लाईट आणि टेम्परेचर हे नॉर्मल आहेत, ते लिमिट त्यांना आहे आणि त्यावेळेला कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढवत नेतोय, त्यावेळेला रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढतोय. परंतु बाकीचे दोन फॅक्टर स्थिर असताना कार्बन डायऑक्साईडचंच प्रमाण वाढत गेलं तर मात्र पुढे रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत नाही. The increase in CO2 to about 1% is generally advantageous to most of the plants. म्हणजे बऱ्याचशा वनस्पतींमध्ये 1% जर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढवत नेलं तर ते फायद्याचं ठरतं. रेट ऑफ फोटोसिंथेसिस हा वाढताना दिसतो. हायर कॉन्सन्ट्रेशन ऑफ द गॅस हॅज अन इनहिबिटरी इफेक्ट ऑन द फोटोसिंथेसिस. जर 1% जास्त त्या ठिकाणी प्रमाण वाढलं, कॉन्सन्ट्रेशन जर CO2 चं वाढवत नेलं आणखी, तर मात्र त्या ठिकाणी इनहिबिटरी इफेक्ट हा CO2 चा दिसतो. इनहिबिट म्हणजे थांबवणे. फोटोसिंथेसिस प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी थांबवण्याची प्रक्रिया होताना दिसते. फोटोसिंथेसिस थांबलेलं दिसतं. The next factor is temperature. Photosynthesis needs a suitable temperature. एक विशिष्ट तापमान त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणासाठी गरजेचं आहे. In the presence of plenty of light and carbon dioxide, म्हणजे पुरेसा किंवा पुष्कळ प्रकाश उपलब्ध आहे, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण चांगलं आहे, तर फोटोसिंथेसिस इन्क्रीजेस विथ द राईज ऑफ टेम्परेचर टिल इट बिकम्स मॅक्झिमम. म्हणजे जोपर्यंत प्रकाश संश्लेषणाचा दर हा सर्वात जास्त त्या ठिकाणी त्या कंडिशनला होत नाही, तोपर्यंत आपण जर टेम्परेचर वाढवत नेलं तर फोटोसिंथेसिसचा रेट सुद्धा वाढताना दिसतो. आफ्टर दॅट, त्याच्यानंतर मात्र देअर इज अ डिक्रीज ऑर फॉल इन द रेट ऑफ द प्रोसेस. म्हणजे लाईट आणि कार्बन डायऑक्साईड हे पुष्कळ प्रमाणात आहेत, पुरेशा प्रमाणात आहेत आणि आपण टेम्परेचर त्या ठिकाणी अप्लाय करतोय. टेम्परेचर वाढवत नेलं तर त्या ठिकाणी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत टेम्परेचर वाढवत नेल्यानंतर फोटोसिंथेसिसचा रेट वाढत जातो. परंतु खूप जास्त तापमानाला मात्र फोटोसिंथेसिसचा रेट हा वाढणं थांबतं, तो कमी होतो किंवा एकदम खाली येतो. द ऑप्टिमम टेम्परेचर, ऑप्टिमम याचा अर्थ सर्वोत्तम तापमान, की ज्या सर्वोत्तम तापमानाला प्रकाश संश्लेषणाचा दर सर्वात जास्त आहे. तर असं ऑप्टिमम टेम्परेचर जे आहे ॲट विच द फोटोसिंथेसिस इज मॅक्झिमम इज 25 डिग्री सेल्सिअस टू 30 डिग्री सेल्सिअस. म्हणजे दिस इज द ऑप्टिमम टेम्परेचर ॲट विच द रेट ऑफ फोटोसिंथेसिस इज मॅक्झिमम. In certain plants like Opuntia, photosynthesis takes place at as high as 55 degree centigrade. म्हणजे आता ओपनशिया हे प्लांट आपण लॅबोरेटरीमध्ये पाहिलं बघा, मॉडिफिकेशन मध्ये पण आपण पाहिलंय. तर इट इज अ झेरोफाईट, हे डेझर्ट प्लांट आहे. तर ह्या प्लांटमध्ये फोटोसिंथेसिस जे आहे ते, आता डेझर्ट प्लांट आहे, डेझर्टमध्ये टेम्परेचर जास्त असतं, तर 55 डिग्री सेल्सिअसला सुद्धा त्या ठिकाणी हे प्लांट जे आहे ते फोटोसिंथेसिस करू शकतं चांगल्या प्रकारे. दिस इज नोन ॲज द मॅक्झिमम टेम्परेचर. हे मॅक्झिमम टेम्परेचर आहे की ज्यामध्ये ओपनशिया सारखे प्लांट जे आहे ते फोटोसिंथेसिस करतात. द टेम्परेचर ॲट विच द प्रोसेस जस्ट स्टार्ट्स, ज्या तापमानाला प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सुरूच होते, तर ते जे तापमान आहे इट इज द मिनिमम टेम्परेचर, म्हणजे कमीत कमी तापमान की ज्याला प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सुरू होते. देन नेक्स्ट फॅक्टर इज वॉटर.
it is also a raw material in photosynthesis. Being a raw material, it is also necessary for the photosynthetic process. And increase in water content. पाण्याचं प्रमाण आपण जर वाढवत नेलं of the leaf result in the corresponding increase in the rate of photosynthesis. म्हणजे पानांना जे काही मिळणारं पाणी आहे तर त्याचं प्रमाण वाढत गेलं तर फोटोसिंथेसिसचा रेट देखील वाढत जातो. Thus the limiting effect of water is not direct but indirect. आता पाण्याचा जो काही प्रभाव आहे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवर तो डायरेक्ट नाहीये तर तो इनडायरेक्ट त्या ठिकाणी आहे. जसं की आता लाईट हा फॅक्टर जर आपण पाहिला तर लाईटचा डायरेक्ट इफेक्ट आहे किंवा CO2 कॉन्सन्ट्रेशनचा डायरेक्ट त्या ठिकाणी इफेक्ट दिसतो. परंतु वॉटरचा इफेक्ट डायरेक्ट त्या ठिकाणी नाहीये. का तर इट इज मेनली ड्यू टू द फॅक्ट दॅट इट हेल्प्स इन मेंटेनिंग द टर्गिडिटी ऑफ द असिमिलेटरी सेल्स. म्हणजे पाणी जे आहे ते ज्या सेल्स त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस करतायत तर त्यांचं जे टर्गिडिटी आहे पेशीमध्ये जे काही पुरेसं पाण्याचं प्रमाण हवं आहे की ज्यामुळे पेशी चा जो विशिष्ट आकार आहे तो त्या ठिकाणी मेंटेन होतोय. आणि त्याचबरोबर पाणी जे आहे इट ऍक्ट ॲज अ मीडियम फॉर डिफरंट बायोकेमिकल रिॲक्शन्स. तर त्यासाठी देखील पाणी गरजेचं आहे. तर ती टर्गिडिटी मेंटेन करण्याचं काम पाणी सेल्समध्ये करते. अँड द प्रॉपर हायड्रेशन ऑफ देअर प्रोटोप्लाझम. त्या सेल्सचं प्रोटोप्लाझम जे आहे त्याचं प्रॉपर हायड्रेशन म्हणजे पाण्याची जी काही गरज आहे प्रोटोप्लाझमची ती पाण्यामुळे भागली जाते. देन नेक्स्ट इज इंटरनल फॅक्टर्स. अंतर्गत जे घटक आहेत दो द प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल इज इसेन्शियल. म्हणजे क्लोरोफिल जे आहे ते गरजेचंच आहे. आपण बघितलं ओव्हरऑल इक्वेशन मध्ये पण इन प्रेझेन्स ऑफ लाईट अँड क्लोरोफिल असं आपण मेन्शन करतो. आणि सुरुवातीला आपण रोल ऑफ पिगमेंट्स पाहिलाय तर त्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट्स जे आहेत ते इसेन्शियल आहेत. कारण जी काही ट्रान्सफॉर्मेशनची जी प्रोसेस होते त्यामध्ये क्लोरोफिलचा रोल महत्वाचा आहे. द पिगमेंट्स ॲब्सॉर्ब्स लाईट एनर्जी and they transfer that light energy to the chlorophyll A molecule, which is a specific chlorophyll A acting reaction center. The chlorophyll pigment जे आहे ते गरजेचे आहेत. But the rate of photosynthesis is proportional to the quantity of chlorophyll present. म्हणजे जितके प्रमाणात क्लोरोफिल पिगमेंट प्रेझेंट आहे तर त्याच्या डायरेक्टली प्रोपोर्शनल त्या ठिकाणी रेट ऑफ फोटोसिंथेसिस दिसतो. It is because the fact that chlorophyll merely act as a biocatalyst. म्हणजे क्लोरोफिल जे आहे ते बायोकॅटलिस्ट म्हणून काम करतात. आता कॅटलिस्ट जे आहेत तर आपण बघितलं एन्झाईम्स प्रोटीन्स जे आहेत काही दे ऍक्ट ॲज कॅटलिस्ट. तर कॅटलिस्ट म्हणून जे काम करतात तर ते एखाद्या सबस्ट्रेट मध्ये बदल घडून आणतात आणि त्यांच्यात स्वतःमध्ये काही बदल होत नाही. तर हे जे बायोकॅटलिस्ट आहेत त्यांची गरज कमी असते. तर म्हणून क्लोरोफिल जे आहे इट ऑल्सो ऍक्ट एज अ बायोकॅटलिस्ट अँड हेन्स स्मॉल क्वांटिटी इज क्वाईट इनफ टू मेंटेन द लार्ज बल्क ऑफ द रिॲक्टिंग सबस्टन्सेस. म्हणजे कमीत कमी प्रमाणात जरी क्लोरोफिल असेल तरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण प्रक्रिया घडून आणण्याचं काम ते करू शकतात. The final product in the photosynthesis reaction is sugar. हे फोटोसिंथेसिस मध्ये जो फायनल प्रोडक्ट तयार होतो तो आहे ग्लुकोज, शुगर. Its accumulation in the cells slows down the process of photosynthesis. हे शुगरचं प्रमाण वाढायला लागलं सेलमध्ये ते जमा व्हायला लागलं की त्यामुळे फोटोसिंथेसिसचा रेट जो आहे तो हळूहळू कमी होत जातो. फॉलोइंग फॅक्टर्स ऑल्सो अफेक्ट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. अजूनही काही घटक आहेत की जे फोटोसिंथेसिसच्या जो काही दर आहे त्याच्यावर परिणाम करणारे आहेत. त्यामध्ये थिकनेस ऑफ क्युटिकल अँड एपिडर्मिस ऑफ द लीफ. जे क्युटिकल हा लीफचं जे एपिडर्मिस असतं त्याच्या बाहेरून असणारा एक वॅक्सी सबस्टन्सचा एक लेअर असतो क्युटिनचा. तर त्याची थिकनेस
किंवा एपिडर्मिस जे आहे, जे विच इज मेड अप ऑफ सिंगल लेअर ऑफ सेल्स, तर अप्पर एपिडर्मिस जे आहे जे सनलाईटच्या दिशेने असतं, तर त्याचा जो थिकनेस आहे तो जर जास्त असेल, कमी असेल, तर त्याचाही परिणाम रेट ऑफ फोटोसिंथेसिसवर होतो. साईज अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ इंटरसेल्युलर स्पेसेस, ज्या मेसोफिल सेल्स आहेत त्यांच्यामध्ये असणारे जे काही इंटरसेल्युलर स्पेसेस आहेत, तर त्यांची साईज आणि त्यांचं प्रमाण किंवा त्याचं डिस्ट्रीब्युशन, तर इट ऑल्सो अफेक्ट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. देन डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्टोमॅटा, जे एपिडर्मिसवर जे स्टोमॅटा आहेत, तर त्यांचं वितरण कसं आहे, किती प्रमाणात आणि कसे ते आहेत, तर त्यानुसार स्टोमॅटा जे आहेत त्या थ्रू गॅसेस एक्सचेंज होतं. कार्बन डायऑक्साईड आतमध्ये घेतला जातो, पानांमधल्या मेसोफिल सेल्सला मिळतो, ऑक्सिजन बाहेर टाकला जातो. तर त्या ठिकाणी स्टोमॅटाचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे त्यानुसार देखील रेट ऑफ फोटोसिंथेसिस हा ठरतो. डेव्हलपमेंट ऑफ क्लोरेनकायमा अँड अदर टिश्यूज, हे क्लोरेनकायमा टिश्यू किंवा इतर टिश्यूज जे आहेत त्यांची डेव्हलपमेंट कशी होते, तर इट ऑल्सो अफेक्ट द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. त्यानंतर जे फॅक्टर्स अफेक्टिंग फोटोसिंथेसिस आहेत त्याच्या संदर्भातला हा लॉ ब्लॅकमन यांनी मांडलेला आहे. त्याला ब्लॅकमन्स लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर असं म्हटलेलं आहे. द ब्लॅकमन्स लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर स्टेट्स दॅट when a process is conditioned as to its rapidity by a number of separate factors, एखादी प्रक्रिया वेगाने होण्यासाठी वेगळे घटक जबाबदार आहेत आणि त्यांना ती अशी परिस्थितीनुसार ती त्या ठिकाणी होत राहते, कंडिशन्ड आहे. हे समजा आपण मगाशी बघितले की लाईट, टेम्परेचर किंवा CO2 कॉन्सन्ट्रेशन, वॉटर, तर हे विशिष्ट प्रमाणामध्ये आहेत. तर एखादा दुसरा फॅक्टर जो आहे तो त्या ठिकाणी कमी आहे काही फॅक्टर्स पेक्षा, तर किंवा सगळे व्यवस्थित आहेत, नॉर्मल कंडिशन मध्ये आहेत, आणि मग त्यावेळेला रेट ऑफ फोटोसिंथेसिस व्यवस्थित किंवा चांगला दिसून येतो. तर इफ अ प्रोसेस इज कंडिशन टू अ रॅपिडिटी बाय अ नंबर ऑफ सेपरेट फॅक्टर्स, द रेट ऑफ द प्रोसेस इज कंट्रोल्ड बाय द पेस ऑफ द स्लोएस्ट फॅक्टर, म्हणजे जो सर्वात कमी आहे, मिनिमम ज्याचं प्रमाण असेल, तर त्याची जी वाढण्याची गती आहे, पेस ऑफ दॅट स्लोएस्ट फॅक्टर, ही कशी आहे, त्यानुसार रेट ऑफ द प्रोसेस इज कंट्रोल्ड. म्हणजेच रेट ऑफ फोटोसिंथेसिस इन्क्रीजेस वेन द लोएस्ट फॅक्टर गोज ऑन इन्क्रीजेस. तर याला लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर असं म्हटलेलं आहे. द स्लोएस्ट फॅक्टर इज दॅट फॅक्टर विच इज प्रेझेंट इन द लोएस्ट ऑर मिनिमम कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे जो फॅक्टर हा कमी प्रमाणामध्ये आहे, समजा टेम्परेचर नॉर्मल आहे, त्यानंतर लाईट इंटेन्सिटी नॉर्मल आहे किंवा CO2 कॉन्सन्ट्रेशन नॉर्मल आहे, आणि वॉटरचं प्रमाण जे आहे ते कमी आहे, ते वाढवत नेलं तर रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जाईल, किंवा ते जर खूप जास्त वाढलं तर ते रेट ऑफ फोटोसिंथेसिस स्थिर राहील किंवा स्लो डाऊन होईल. तर जो कमी आहे, ज्याचं प्रमाण कमी आहे, त्याला मिनिमम किंवा स्लोएस्ट फॅक्टर असं म्हटलेलं आहे. द लॉ ऑफ लिमिटिंग फॅक्टर कॅन बी एक्सप्लेन बाय टेकिंग 2 एक्सटर्नल फॅक्टर्स सच एज CO2 अँड लाईट. हे 2 फॅक्टर जर आपण लक्षात घेतले, म्हणजे सपोज अ प्लांट फोटोसिंथेसायझिंग ॲट अ फिक्स्ड लाईट इंटेन्सिटी, एका विशिष्ट लाईट इंटेन्सिटीला एखादा प्लांट फोटोसिंथेसिस करत आहे, ती लाईट इंटेन्सिटी फिक्स आहे, टू युटिलाइज 10 मिलीग्रॅम ऑफ CO2 पर अवर ओनली, म्हणजे ह्या विशिष्ट लाईट इंटेन्सिटीला त्या ठिकाणी 10 मिलीग्रॅम कार्बन डायऑक्साईड दर तासाला हा युटिलाइज होणार आहे, वापरला जाणार आहे. तर म्हणजे 2 फॅक्टर या ठिकाणी फिक्स्ड आहेत, कार्बन डायऑक्साईड आणि लाईट. On increasing the CO2 concentration, the photosynthetic rate also goes on increasing. मग जर CO2 concentration वाढवत नेलं तर रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जाणार. Now, if the CO2 concentration is further increased, no increase in the rate of photosynthesis. म्हणजे लाईट फिक्स आहे, CO2 कॉन्सन्ट्रेशन वाढवत नेलंय, त्यावेळेला रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जातोय, परंतु एका मर्यादेपर्यंत तो वाढतो आणि
त्यातली वाढ थांबते. मग आता पुढे मात्र फोटोसिंथेसिसचा रेट वाढत नाही, पण तो जर वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी काय करावं लागेल, तर लाईट हा जो फॅक्टर आहे त्यामध्ये वाढ करावी लागेल. नाउ इफ द CO2 कॉन्सन्ट्रेशन इज फर्दर इन्क्रीज, नो इन्क्रीज इन द रेट ऑफ फोटोसिंथेसिस विल बी नोटेड. दस इन दिस केस लाईट बिकम्स द लिमिटिंग फॅक्टर. मग आता इथे लाईट हा लिमिटिंग फॅक्टर झाला. मग लाईट हा स्लोएस्ट फॅक्टर आहे किंवा मिनिमम त्या ठिकाणी त्याचं प्रमाण आहे ॲज कम्पेअर्ड टू CO2. तर अंडर सच सर्कमस्टन्सेस द रेट ऑफ फोटोसिंथेसिस कॅन बी इन्क्रीज्ड ओनली बाय इन्क्रीजिंग द लाईट इंटेन्सिटी. लाईट इंटेन्सिटी आपण वाढवत नेली की मग रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जाणार. म्हणजे जो फॅक्टर कमी आहे तर तो त्या ठिकाणी लिमिटिंग फॅक्टर ठरतो. दिस एव्हिडेंटली शोज दॅट द फोटोसिंथेटिक रेट रिस्पॉन्ड्स टू वन फॅक्टर अलोन ॲट अ टाइम. म्हणजे इतर म्हणजे जेवढे काही फॅक्टर आहेत त्यातला एक फॅक्टर त्याचं प्रमाण कमी आहे आणि बाकीचे नॉर्मल असतील तर जो कमी आहे तो त्या ठिकाणी लिमिटिंग फॅक्टर ठरतो. म्हणजे एकच कुठला तरी फॅक्टर जो आहे तो त्या ठिकाणी लिमिटिंग फॅक्टर म्हणून काम करतोय किंवा वन फॅक्टर अलोन ॲट अ टाइम is a limiting factor, or it if it goes on increasing, the rate of photosynthesis also goes on increasing. There would be a sharp break in the curve and a plateau formed exactly at the point where another factors become limiting. म्हणजे आपण आधीचे ग्राफ जे पाहिले त्यामध्ये सुरुवातीला प्रमाण एखाद्या घटकाचं वाढवत नेल्यानंतर रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जातो, हे आपण पाहिलं. तर तो एक ती जी कर्व आहे ते पुढे जाऊन स्थिर होते. त्यावेळेला दुसरा फॅक्टर जर वाढवला तर पुन्हा रेट ऑफ फोटोसिंथेसिस हा वाढताना दिसेल. इफ एनी वन ऑफ द अदर फॅक्टर विच इज केप्ट कॉन्स्टंट इज इन्क्रीज्ड, द फोटोसिंथेटिक रेट इन्क्रीजेस अगेन reaching and optimum where again another factor become limiting. म्हणजे क्वालिटी ऑफ लाईट, इंटेन्सिटी ऑफ लाईट, CO2 कॉन्सन्ट्रेशन किंवा वॉटर कॉन्सन्ट्रेशन यामध्ये कुठलाही एक घटक जर कमी आहे, बाकीचे घटक हे नॉर्मल आहेत, त्यावेळेला तो कमी जो आहे त्याचं प्रमाण वाढवलं की रेट ऑफ फोटोसिंथेसिस वाढत जातो. आणि परत पुढे जाऊन एका टप्प्यावर त्या सगळ्यांमधला जो फॅक्टर कमी असेल त्याच्यामुळे रेट ऑफ फोटोसिंथेसिस कमी दिसतो. पुन्हा तो वाढवत नेला की रेट ऑफ फोटोसिंथेसिस हा वाढत जातो. त्यानंतर पुढे सिग्निफिकन्स दिलेलं आहे फोटोसिंथेसिसचं महत्व. दिस अनाबॉलिक प्रोसेस, तर अनाबॉलिक प्रोसेस आहे, आपण अगदी सुरुवातीला बघितलं मेटाबॉलिझम, त्यामध्ये दोन प्रकार आहेत, अनाबॉलिक प्रोसेसेस आणि कॅटाबॉलिक प्रोसेसेस. तर मेकिंग ऑफ मॉलिक्युल्स हे आपण पाहिलेलं आहे. दिस इज अ अनाबॉलिक प्रोसेस. इट युजेस इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड प्रोड्युसेस फूड फॉर ऑल लाईफ डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली. म्हणजे ह्या प्रक्रियेमुळे सगळ्या जीवसृष्टीसाठी जी सूर्याची ऊर्जा आहे ती उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया होते. त्यामध्ये जे फूड तयार होतं ते आयदर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली सगळ्या सजीवसृष्टीसाठी उपयुक्त त्या ठिकाणी ठरतंय. देन दिस प्रोसेस ट्रान्सफॉर्म सोलर एनर्जी इंटू केमिकल एनर्जी. या प्रक्रियेमुळे सूर्याची जी ऊर्जा आहे तिचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतरण होते. द रिलीज बाय प्रोडक्ट्स, आता इथं हा एकच शब्द आहे बाय प्रोडक्ट. यामध्ये ऑक्सिजन हा एक बाय प्रोडक्ट आहे. वॉटर आणि ऑक्सिजन आर द बाय प्रोडक्ट्स. तर त्यातला ऑक्सिजन जो आहे इट इज अ गॅस अँड इट इज इव्हॉल्व्ड. इट इज अ नेसेसरी नॉट ओनली फॉर aerobic respiration in living organisms but also used in the forming protective ozone layer around earth. म्हणजे जे सजीव आहेत त्यांच्यासाठी एरोबिक रेस्पिरेशन साठी म्हणून ऑक्सिजन हा गरजेचा तर आहेच, त्याचबरोबर पृथ्वीच्या भोवती जे संरक्षणात्मक जे काही आवरण तयार झालेलं आहे ओझोनचं, तर ते तयार होण्यासाठी देखील हा ऑक्सिजन उपयुक्त ठरतो. दिस प्रोसेस इज ऑल्सो हेल्पिंग अस इन प्रोव्हाइडिंग फॉसिल फ्युएल्स, कोल, पेट्रोलियम अँड नॅचरल गॅस.
आपल्याला आज जे काही जीवाश्म इंधन उपलब्ध आहेत, जमिनीमधून जे काही आपल्याला मिळतात, कोल असेल, नॅचरल गॅस असेल, पेट्रोलियम असेल, तर दे आर द प्रॉडक्ट ऑफ फोटोसिंथेसिस.